तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे। आज आपण रवा ढोकळा बनवणार आहे। खूप छान बनतो रवा ढोकळा। तर पाहूया आपण आज रवा ढोकळा। त्याच्यासाठी साहित्य घेऊया। 1 वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा। त्यामध्ये 1 कट केलेली हिरवी मिरची टाकायची। थोडा लसूण पेस्ट टाकायचा, 1 चम्मच। अर्धा चम्मच मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं, 1 पळी। हे छान मिक्स करून घ्यायचं। हे मिश्रण छान मिक्स झालं की याला पाण्याने भिजवून घ्यायचं। थंडच पाणी वापरायचं आहे। आपण थोडं दही टाकणार आहे याच्यात। अर्धी वाटी दही घालणार आहे आपण याच्यात भिजवताना, आणि लागेल तेवढं पाणी घालून मग सैलसर भिजवून घ्यायचं। एक वाटी रव्याला आपण भिजवताना अर्धा ग्लास पाणी लागलाय आणि अर्धी वाटी दही घालून भिजवलाय। आता हे 15 मिनिट असंच झाकून ठेवायचं, थोडंसं रवा मुरेल एवढं, आणि नंतर आपण ढोकळा बनवायचा। हा भिजवलेला रवा मुरतो आहे 10-15 मिनिट। तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे, आणि त्या पातेल्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे। आपल्या डायनिंगवर असतो तो स्टँड, आणि त्याच्यावर ढोकळ्याचं भांडं ठेवायचं आहे। 15 मिनिट झालेलं आहे। आता आपण या रव्याच्या मिश्रणामध्ये 1 इनोची पुडी घालणार आहे। छोटी पुडी येते इनोची, ती पूर्ण टाकायची आणि त्यावर थोडं पाणी टाकायचं। पाणी टाकल्यानंतर फिरवून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं। इनो टाकल्यानंतर रवा छान फुगतो आणि आपला ढोकळा पण छान फुगतो। आता आपण ज्या भांड्यात ढोकळा बनवणार आहे, या भांड्याला आपण आतून तेलाने ग्रीस करून घ्यायचं। तेल लावलं आहे याला आतून। भांडं कोणतंही घेतलं तरी चालतं, स्टीलचंही चालतं किंवा ॲल्युमिनियमचं असं असलं तरी चालेल। त्यामध्ये आता आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं। पाणी गरम झालेलं आहे। त्या भांड्यामध्ये आता आपण हे ढोकळ्याचं पातेलं ठेवायचं आणि त्यावर थोडं लाल तिखट भुरभुरायचं। तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल। तुम्हाला कलर पाहिजे असेल तर हळद टाकू शकता, थोडं पिवळा कलर येऊन जाईल। आणि आता थोडा मीडियम जाळ ठेवून याला 15 मिनिट वाफवून घ्यायचं।
त्यावर झाकून द्यायचं आणि 15 मिनिटांनी पाहायचं. ढोकळा शिजून राहिला आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासोबत खायला लागणारी चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली आहे थोडी, एक छोटी वाटी. त्याच्यामध्ये थोडं दही घालू. दोन 3 चम्मच साधारण दही आणि शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट. 2-3 लसूण पाकळ्या टाकायच्या. मीठ घालायचं अर्धा चम्मच. आणि हिरवी मिरची घालायची. 2 मिरची घेतली आहे. कट करून 2 मिरची टाकली. सगळं साहित्य एकत्र मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे आणि आता मिक्सरवर आपण बारीक करून घेऊया. आपली चटणी रेडी झाली आहे. आता ढोकळ्यासोबत खायला तयार आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. आपण आता पाहूया उघडून ढोकळा झाला की नाही. तर ह्याच्यामध्ये चाकू टाकून पाहू. शिजलेला आहे, झालेला आहे आपला ढोकळा. तर गॅस बंद करू आणि तडक्याची तयारी करू. ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण ढोकळ्यासाठी तडका बनवणार आहे. त्याच्यासाठी एक पॅन घेतला आहे, गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये 2 चम्मच तेल घातलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यात मोहरी टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडली की मिरची घेतली आहे एक कट करून, मिरची घालायची. आणि थोडी कढीपत्त्याची पानं घालायची. बस आपला तडका तयार आहे. तो ढोकळ्यावर आपण टाकणार आहे. थोडा सांबार पण टाकायचा गार्निशिंगसाठी. तयार आहे आपला ढोकळा. आता आपण सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालेला आहे. मस्त बनला आहे, स्पंजी बनला आहे छान. आपण आता कट करून घेऊ. तुम्हाला ज्या साईजचा कापायचा आहे त्या साईजचा तुम्ही कट करून घ्या. अगदी छान मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. तुम्ही पण घरी ट्राय करून बघा आणि कमेंट्सद्वारे मला कळवा कसा बनला आहे तुमचा ढोकळा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.